Dr. Govind Palkar is a renowned ENT surgeon from Sangli-Miraj in Maharashtra. He was blessed by the renowned spiritual Guru Shri Gagangiri Maharaj in 1996, and from that time, he pursued a life of spirituality along with his medical practice. He is closely associated with the World Peace Mission of Professor Dr. Vishwanath D. Karad sir. He has conducted workshops in over 500 schools on value-based education. He is a prolific writer in Marathi, and most of his books revolve around the theme of science and spirituality. खरं म्हणजे आपल्या शरीरामध्ये असंख्य कृमी आणि जंत हे वस्तिस्थान करून असतात. त्याच शरीराला आपण आपल्या वस्तिस्थान करत असताना सुद्धा त्या शरीराला आपण आपले म्हणतो. ते कृमी जंतुसुद्धा म्हणतात हे माझं वस्तिस्थान आहे. आपण पण म्हणतो की हे माझं शरीर आहे. आणि आपण बाह्य वस्तूला आपल्या प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देत असतो. आणि मग साध्या साध्या गोष्टीमध्ये मनुष्य आपल्या दुःख आणि दुर्दैवाला उडवून घेत असतो. शोक, दुःख, दुर्दैव हे दुसरं तिसरं काही नसून क्रियेस प्रतिक्रियेच्या रूपानं निर्माण झालेले व्याधी आणि दुःख. ह्या व्याधी शरीरापुरता मर्यादित न राहता संपूर्ण पर्यावरणावरती, संपूर्ण मानवी जातीवरती आणि सर्व विश्वामध्ये त्याचा कर्माचा परिणाम होत असतो. आणि हे जर आपलं चित्रगुप्ताचं गुप्तचित्र कोरं ठेवायचं असेल तर सत्कर्म करा. आणि सत्कर्म केल्यानंतर, चांगलं कर्म केल्यानंतर नचिकेताला ज्या दुसऱ्या मंत्रामध्ये अग्निविद्या जी दिलेली आहे त्या विद्येमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मानवी जीवनामध्ये हे सत्य जर जाणून घेतलं, शौनकाने विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा अपराविद्या काय आणि पराविद्या काय आहे, म्हणजे स्थळ काळ सापेक्ष सत्य काय आहे आणि स्थळ काळ निरपेक्ष सत्य काय आहे, हे जाणून जर घेतलं सत्य स्वरूपात तर तुमच्या जीवनामध्ये आनंदाने द्विगुणित होईल. एका बाजूला निर्झराचं स्वच्छ पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला गढूळ पाणी आहे. एका बाजूला कुंद वातावरणात असलेले आपलं वस्तिस्थान आहे, दुसऱ्या बाजूला सूर्यप्रकाशासारखं स्वच्छ प्रकाश आहे. आणि अशा स्वच्छ निर्जळ आणि स्वच्छ प्रकाश आहे. आणि एका बाजूला दुर्गंधयुक्त वाया झालेलं अन्न आहे तर दुसऱ्या बाजूला शुद्ध आणि सात्विक आहार आहे. यामधलं कुठला चॉईस करायचा ह्याचं स्वातंत्र्य परमेश्वरानं प्रत्येकाला दिलेलं आहे. आणि ह्या स्वातंत्र्याच्या चॉईसमधून तुम्हाला आपलं जीवन भवितव्यानं उज्ज्वल करायचं आहे. कणाकणानं साठून चाललेले दुःख, प्रत्याघाताच्या रूपाने निर्माण होणारं दुःख आणि दुसऱ्या बाजूला न्याय आणि त्या वृत्तीनं वागलेलं मिळणारा आनंद ह्या द्विगुणित होत जातं. यासाठी शेवटची एकच कथा सांगतो तुम्हाला. दाक्षिणात्य एक रामानुजाचार्य म्हणून एक संत होऊन गेले. जसे वल्लभाचार्य, माधवाचार्य, शंकराचार्य, तसं रामानुजाचार्य पण एक मोठे संत होऊन गेले. आणि हे संत ज्या गावात राहत होते त्या गावामध्ये त्यांचे गुरु राहत होते. गुरुनी त्यांना सांगितलं की मी तुला एक मंत्र देतो आहे, त्याग, समर्पण वृत्ती ह्या पद्धतीचा त्यांनी मंत्र देतो. हा मंत्र स्वतः म्हणायचा, दुसऱ्याला कोणाला सांगायचा नाही. आणि हा मंत्र जपलास की तुला दिव्य ज्ञान प्राप्त होईल, तुझं जीवन सुखी होईल. रामानुजाचार्य मंत्र घेतात, रात्रीचं ते मंत्र म्हणतात, त्याच्यावर चिंतन करतात आणि त्यांना एक दिव्य ज्ञान प्रकाश त्यांच्यामध्ये पसरतो. रामानुजाचार्य शेवटी म्हणतात की मला हा जर आनंद मिळत असेल तर मी हे लोकांना का द्यायचा नाही, हा आनंद मी लोकांना काय द्यायचा नाही. त्याच्यामध्ये द्वंद्व निर्माण होतं. गुरुची आज्ञा मोडायची का लोकांना सुखी करायचं. गुरुची आज्ञा मोडली तर गुरुने सांगितलं की हे माझं मंत्र कोणाला सांगायचं नाही. आणि दुसऱ्या बाजूला अनंत लोक म्हणजे दुःखामध्ये हे झालेले आहेत, त्यांना जर हा मंत्र सांगितला तर त्यांचं जीवन सुखी होईल. शेवटी रामाचार्य पहाटेच्या वेळेला ते आपल्या झोपेतून विचारचिंतनातून बाहेर येतात, घराच्या छपरावरती जातात आणि मोठमोठ्यानं मंत्र म्हणायला सुरुवात करतात. हा मोठ्यानं मंत्र म्हटलेला सगळ्या गावामध्ये निनादतो. सगळे गाव तिथं जमतं आणि ते पण मंत्र म्हणायला सुरुवात करतात. मंत्र म्हणत असताना त्यांना पण दिव्य ज्ञान प्राप्त होतं, त्यांना पण सुखप्राप्ती आणि अस्वस्थता नाहीशी होते. आणि शेवटी रामानुजाचार्याचे गुरु तिथे येतात आणि रामानुजाचार्याला म्हणतात की रामानुजाचार्य, मी तुला मंत्र मोठ्यानं म्हणू नको म्हणून सांगितलं, लोकांना सांगू नको म्हणून सांगितलं, तरीसुद्धा तू मंत्र मोठ्यानं म्हटलास. ॲक्च्युली त्यावेळेला रामानुजाचार्य आपल्या गुरुला म्हणतात, गुरु, सर्वांना सुखी ठेवण्यासाठी मी हा मंत्र म्हटला. तर गुरु त्याला शाप देतात की तू नरकात जाशील, तू नरकात जाशील म्हणून शाप देतात. रामानुजाचार्य म्हणतात
मी नरकात जायला तयार आहे या लोकांच्यासाठी, आणि नरकात गेलो तरी नरकातल्या लोकांना स्वर्गात पाठवणार. शुद्ध भक्ती जेव्हा फुलते तेव्हा जीवन त्यागमय होतं. करुणा, प्रेम, दया, क्षमा, शांती याची फुलं जेव्हा जीवनाला लागतात तेव्हाच पूर्णत्वाचा पारिजातक फुलतो. हृदयात भक्ती, हातामध्ये चांगले कर्म आणि बुद्धीमध्ये सत्य, यालाच म्हणतात परिपूर्ण व्यक्तित्व. परिपूर्ण व्यक्तित्व. मला टाईम थोडासा लहान होता म्हणून मी सगळं कवर केलं. तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना ह्याशी पॅम्पलेट्स मिळतील आणि आपण ते वाचून हे करून घ्या. नमस्कार. हरे.